पॅनक्रियाटायटिस काय असतो? हा आजार होण्याची काय काय कारणे असतात? पॅनक्रियाटायटिस हा आजार झाल्यावर याची काय काय लक्षणे दिसतात? आणि याचा उपचार कसा करता येईल? या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण या क्लासमध्ये करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेलकम टू PS मेडिकल एज्युकेशन. आज आपण GNM सेकंड इयरमधील मेडिकल सर्जिकल नर्सिंग या विषयामधील पॅनक्रियाटायटिस या डिसीज कंडिशनबद्दल अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम डेफिनेशन पाहूया. तर इट इज अन इन्फेक्शन अँड इन्फ्लामेशन ऑफ द पॅनक्रियाज इज कॉल्ड ॲज पॅनक्रियाटायटिस. म्हणजे जो आपला पॅनक्रियाज ऑर्गन असतो त्या ऑर्गनला जर इन्फेक्शन झालं किंवा इन्फ्लामेशन झालं तर या कंडिशनला पॅनक्रियाटायटिस असे म्हणतात. तर पॅनक्रियाज हा अवयव लहान आतड्यांमध्ये बसलेला आहे. तसेच पॅनक्रियाज हा ऑर्गन इन्सुलिन आणि ग्लायकोजन या हार्मोन्सचे सिक्रेशन करत असतो. तसेच अन्न पचन करण्यासाठी सुद्धा पॅनक्रियाज मदत करत असतो. तर पॅनक्रियाटायटिसचे प्रकार किती पडतात हे पाहूया. तर यामध्ये पॅनक्रियाटायटिसचे 2 प्रकार पडतात. सर्वप्रथम आहे ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस आणि दुसरा प्रकार आहे क्रोनिक पॅनक्रियाटायटिस. तर सर्वप्रथम ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस हे पाहूया. तर यामध्ये पॅनक्रियाजला अचानक इन्फेक्शन झाल्यानंतर जी डिसीज उद्भवते त्याला ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस असे म्हणतात. आणि ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस हा आजार जर ट्रीटमेंट घेतली तर हा क्युरेबल असतो. म्हणजे हा उपचार करून लगेच बरासुद्धा होतो. तर ॲक्यूट पॅनक्रियाटायटिसचे काय काय कारणे असू शकतात हे पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम कॉज आहे जी व्यक्ती खूप जास्त अल्कोहोलचं सेवन करते, यामुळे हा आजार होऊ शकतो. तसेच जर कुठलं व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यावर सुद्धा हा आजार होऊ शकतो. तसेच जर एखादी व्यक्ती प्रोलॉंग्ड यूज मेडिकेशन्स जर कुठल्या प्रकारची घेत असेल तर त्या मेडिकेशनच्या साईड इफेक्ट्समुळे सुद्धा पॅनक्रियाटायटिस होऊ शकतो. तसेच जर कुठला ट्रोमा असेल यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. तसेच मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असू शकतील, म्हणजेच चयापचयामधील जर काही आजार असतील यामुळे सुद्धा पॅनक्रियाटायटिस होऊ शकतो. तसेच व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे सुद्धा होऊ शकतो. याचसोबत जर फॅमिलीमध्ये अगोदर कुणाला अशा प्रकारचा आजार असेल तर खूप जास्त चान्सेस असतात की समोरच्याही कुठल्या तरी व्यक्तीला हा आजार होऊ शकतो. याचसोबत जो बाईल डक्ट असतो त्या बाईल डक्टमध्ये जर कुठल्या प्रकारचं ब्लॉकेज निर्माण झालं तर यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. तसेच जर कुठल्या प्रकारचा ॲक्सिडेंट झाला आणि खूप जास्त प्रमाणामध्ये पॅनक्रियाज या ऑर्गनला जर मार लागला तर यामुळे सुद्धा पॅनक्रियाटायटिस होण्याची शक्यता असते. नेक्स्ट, ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस होण्याचे काय काय चिन्हे आणि लक्षणे असतात हे पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम चिन्ह आणि लक्षणांमध्ये ॲबडॉमिनल टेंडरनेस असू शकतं. याचसोबत ॲबडॉमिनल पेन असू शकतो. याचसोबत रुग्णाला फीवर असू शकतो. तसेच रुग्णाला नॉझिया होऊ शकतो, म्हणजेच मळमळ. तसेच वॉमिटिंग होऊ शकते. याचसोबत डिहायड्रेशन होऊ शकतं रुग्णाला. अपचन असू शकतं रुग्णाला, म्हणजेच इंडायजेशन. आणि पॅनक्रियाटायटिस झाल्यावर जॉन्डिस म्हणजेच कावीळ हा आजार होण्याची सुद्धा शक्यता असते. नेक्स्ट, ॲक्यूट पॅनक्रियाटायटिसचे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन म्हणजेच रोग निदान कसे करता येईल हे पाहूया. यामध्ये आपण सर्वप्रथम रुग्णांची हिस्ट्री कलेक्शन आणि फिजिकल एक्झामिनेशन करतो. तसेच ब्लड एक्झामिनेशन करतो. याचसोबत रेडिओलॉजिकल एक्झामिनेशन सुद्धा करतात, ज्यामध्ये MRI इत्यादी तपासण्या केल्या जातात. तसेच कम्प्युटर टोमोग्राफी केली जाते. याचसोबत अल्ट्रासोनोग्राफी केली जाते. तसेच MRCP टेस्ट केली जाते. MRCP म्हणजे मॅग्नेटिक रेझोनन्स कोलॅन्जिओ पॅनक्रियाटोग्राफी इत्यादी पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णांच्या तपासण्या केल्या जातात. नेक्स्ट, ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णाची मॅनेजमेंट कशी करता येईल हे पाहूया. तर मॅनेजमेंटमध्ये सर्वप्रथम आहे मेडिकल मॅनेजमेंट. तर यामध्ये रुग्णाला सर्वप्रथम हॉस्पिटलायझेशन म्हणजेच रुग्णाला दवाखान्यामध्ये ॲडमिट करावे. नंतर रुग्णाला इन्फेक्शन असल्यामुळे अँटीबायोटिक्स मेडिसिन्स देतात. तसेच ॲनेल्जेसिक्स देतात, ज्यामध्ये रुग्णाचा पेन कमी होतो. याचसोबत सोडियम बायकार्बोनेट असलेल्या मेडिकेशन्स देतात. तसेच उलटी होत असल्यामुळे अँटीइमिटिक्स देतात. आणि
अपचन झाल्यामुळे पोटामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ॲसिडचे फॉर्मेशन होते. यामुळे रुग्णाला अँटी ॲसिडिक्स मेडिसिन्स देतात. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस काय आहे हे पाहूया. तर ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस हा आजार जर लवकर बरा झाला नाही तर त्याचे रूपांतर क्रोनिक पॅनक्रियाटायटिसमध्ये होते. तसेच क्रोनिक पॅनक्रियाटायटिस या कंडिशनमध्ये जर इन्फेक्शन जर पूर्ण पॅनक्रियाज या ऑर्गनमध्ये पसरलं तर पॅनक्रियाज हा ऑर्गन परमनेंटली डॅमेज होऊ शकतो. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस होण्याचे काय कॉजेस असू शकतात, म्हणजेच काय कारणे असू शकतात हे पाहूया. यामध्ये जो रुग्ण खूप हेवी म्हणजे खूप जास्त प्रमाणात अल्कोहोलचं सेवन करतो, अशा रुग्णांना क्रोनिक पॅनक्रियाटायटिस होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. तसेच कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असू शकतं, याचसोबत हेरिडिटी असू शकतं. तसेच कुठल्याही मेडिकेशनच्या साईड इफेक्ट्समुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. याचसोबत जो पॅनक्रियाटिक डक्ट असतो त्याला जर ब्लॉकेज झालं तरीसुद्धा क्रोनिक पॅनक्रियाटायटिस होण्याची शक्यता असते. याचसोबत जी गरोदर स्त्री आहे तिला हायपर इक्लाम्शिया असल्यामुळे सुद्धा पॅनक्रियाटायटिस होण्याची शक्यता असते. याचसोबत जर पॅराथायरॉइडिझम असेल, म्हणजेच हायपर पॅराथायरॉइडिझम हा आजार जर असेल तरीसुद्धा पॅनक्रियाज इन्फ्लमेट होऊ शकतो. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णामध्ये काय चिन्हे आणि लक्षणे दिसतात हे पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम आहे ॲब्डॉमिनल पेन असतो, म्हणजे पोटामध्ये खूप जास्त दुखत असते. तसेच ॲब्डॉमिनल टेंडरनेस असू शकतं, रुग्णाला अपचन असू शकतं, याचसोबत रुग्णाला डायरियासुद्धा होण्याची शक्यता असते. तसेच रुग्णाला मळमळ होऊ शकतं, रुग्णाला उलट्या होऊ शकतात आणि रुग्णाला कावीळ म्हणजेच जॉन्डिस हा आजारसुद्धा होऊ शकतो. तसेच रुग्णाला डायबिटीज मेलाइटससुद्धा होण्याची दाट शक्यता असते. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णाचे रोगनिदान म्हणजेच डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन कसे करावे हे पाहूया. यामध्ये सर्वप्रथम रुग्णाची हिस्ट्री कलेक्शन करावे, नंतर फिजिकल एक्झामिनेशन करावे, नंतर ब्लड टेस्ट करतो, याचसोबत युरिन टेस्ट करतात. तसेच स्टूल एक्झामिनेशनसुद्धा करतात. याचसोबत रुग्णाचा एक्स-रे काढतात, सी-टी स्कॅन करतात, तसेच MRCP टेस्ट करतात. तर MRCP म्हणजे मॅग्नेटिक रेझोनन्स कोलेंजिओ पॅनक्रियाटोग्राफी. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णांची मॅनेजमेंट कशी करावी हे पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम आहे मेडिकल मॅनेजमेंट. इन्फेक्शन असल्यामुळे अँटीबायोटिक्स देतात. रुग्णाला पेन होतो म्हणून ॲनल्जेसिक्स मेडिकेशन्स देतात. याचसोबत क्रोनिक पॅनक्रियाटायटिसमध्ये इन्सुलिनचे सिक्रेशन खूप कमी प्रमाणात झाल्यामुळे शरीरामध्ये डायबिटीज मेलाइटस होण्याची शक्यता असते. यामुळे रुग्णाला इन्सुलिन थेरपी देतात. याचसोबत रुग्णाला डिहायड्रेशन होणे यासाठी IV फ्लुइडसुद्धा लावतात. नेक्स्ट क्रोनिक पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णाची सर्जिकल मॅनेजमेंट काय करावी हे पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम पॅनक्रियाएक्टोमी करतात, म्हणजेच यामध्ये पार्शियल किंवा कम्प्लिटली म्हणजेच पॅनक्रियाचा जो भाग खराब झालेला आहे तो पार्शियली कट करून रिमूव्ह करतात, किंवा जर खूप जास्त आजार पसरलेला असेल तर पॅनक्रियाज हा ऑर्गन कम्प्लिटली बॉडीमधून रिमूव्ह करतात. तसेच पॅनक्रियाजचे रिसेक्शनसुद्धा करतात, ज्यामध्ये जो पॅनक्रियाजचा हेड असतो त्या हेडला सर्जरी करून रिमूव्ह केले जाते. याचसोबत एंडोस्कोपिक सर्जरीसुद्धा करू शकतात. नेक्स्ट पॅनक्रियाटायटिस असलेल्या रुग्णाची नर्सिंग मॅनेजमेंट कशी करायची हे पाहूया. तर यामध्ये रुग्णाचे मेंटेन ॲडिक्वेट न्यूट्रिशन म्हणजेच रुग्ण जो आहार घेत आहे त्याला मेंटेन ठेवणे. याचसोबत जर रुग्ण ड्रिंकिंग किंवा स्मोकिंग करत असेल तर ती स्मोकिंग स्टॉप करायला आणि ड्रिंकिंग स्टॉप करायला रुग्णाला सांगावे. याचसोबत रुग्णाची पर्सनल स्वच्छता म्हणजेच वैयक्तिक स्वच्छता मेंटेन ठेवण्यासाठी रुग्णाला सांगावे. याचसोबत मेंटेन डाएटरी पॅटर्न म्हणजेच रुग्ण काय खात आहे आणि काय खाऊ नये या गोष्टी मेंटेन ठेवाव्या आणि रुग्णाला आणि रुग्णांच्या नातेवाईकांना हेल्थ एज्युकेशन द्यावे. थँक यू.